हा बघा आपला उपमा मऊ लुसलुशीत चुटचुटीत. नमस्कार, मी सरोज. परब किचन मध्ये खूप खूप तुम्हा सर्वांचं स्वागत. आजची रेसिपी साधी सोपी, सकाळी आपण सर्वजण बनवतो ती. नाश्त्यासाठी उपीट, म्हणजे काही जण त्याला उपमाही बोलतात. झटपट होते, पण झटपट करण्याच्या नादामध्ये कधी कधी उपमा एकदम किचकट होतो, म्हणजे सुट्टा सुट्टा होत नाही किंवा त्याच्या गुठळ्या होतात किंवा तो उपमा एवढा चांगला नाही होत जेवढा आपण हॉटेलमध्ये खातो. त्याचीच सिक्रेट रेसिपी आज मी तुम्हाला परब किचन मध्ये दाखवणार आहे. 2-3 टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचा हॉटेल सारखा एकदम A1 उपमा घरच्या घरी तयार होईल. फोडणीला काय लागतं आपल्याला? मोहरी, जिरं, हा इथे लांब ठेवलेला कढीपत्ता, ह्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, त्याच्यानंतर ही उडीद डाळ, ह्याच्याबरोबर चणा डाळ देखील घालतात पण चणा डाळ शिजायला थोडी वेळ लागते म्हणून मी नाही घेतलंय. थोडंसं हिंग म्हणजे पोटाला बाधू नये. हा आपला सगळ्यात महत्वाचा उपीट किंवा उपमा बनवण्यासाठीचा हिरो तो आहे आपला आजचा रवा. तो जाडा किंवा बारीक कोणताही घेतला तरी चालतो. त्याच्यानंतर आपल्याला एक मीडियम आकाराचा मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. मला आवडतात म्हणून गाजर, तुम्हाला आवडतात म्हणून टमाटर आणि माझ्या लेकाला आवडतात म्हणून हे हिरवे वटाणे. आणि त्याच्यानंतर हे दूध, उपम्याला दूध लागतं. तुम्हाला पाहायचंय की नाही तर त्याच्यासाठी आपल्याला परब किचनची ही रेसिपी पूर्ण पाहावी लागेल. आणि चलूया आता सुरुवात करूया. आता आपल्याला सर्वात पहिली कढई तापवायची आहे. आता कढई आपली तापली, ह्याच्यात मी 1 वाटी रवा घेते. हा रवा आपल्याला जरासा गरम करून घ्यायचा आहे. आपलं जसं शिरा बनवतो तेव्हा आपण रवा कसा भाजून घेतो तो प्रकार नाही करायचा. जरासा ह्या कच्चापणा असतो ना रव्याचा तो घालवायचा आहे. 5 मिनिटं तरी आपल्याला हा रवा व्यवस्थित असा वर खाली करून ढवळून घ्यायचा आहे. असा रवा भाजून घेतला ना की रवा जेव्हा आपण उपीट किंवा उपम्यामध्ये घालतो ना तेव्हा त्याच्या गुठळ्या होत नाही. नाहीतर असाच जर रवा आपण कच्चा टाकला ना तर त्याच्या गुठळ्या होतात. आता आपला रवा 2-4 मिनिटं चांगला भाजून झाला. आता तो मी एकट्याच वाटीमध्ये काढून घेते. त्याच्यासाठी मला असं हे लागणार कारण कढई खूप तापलेली आहे ना. तीच कढई मी वापरते. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते. तुपाने ना उपम्याला ना खूप छान चव येते. थोडंसं तूप आणि थोडंसं तेल. आता हे माझं तेल राईचं तेल आहे. आता लगेच आपण 1 चमचा राई घालूया. राई तडतडली की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर मिरची आणि त्याच्यानंतर 1 चमचा उडीद डाळ. आणि ही फोडणी कशी उडते ना मग लगेच आपण चमचा घालून ही ढवळून घ्यायची. आणि जास्त उडायला लागली की त्याच्यावर घालायचा कांदा जो आपण अगोदर चिरून ठेवलाय. लगेच याच्यावर कांदा परतून घ्यायचा. तो कांद्याचा जो क्रंचीपणा असतो ना तो उपीट मध्ये खूप छान लागतं. जास्त करपवायचा नाही. आता कांदा असा पटापट परतून झाला की त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं. हिंग काय करतं की आपल्या पोटाला बाधत नाही कुठली गोष्ट, ज्यांना गॅसचा वगैरे त्रास असेल ना. आता कांद्याचा आपला क्रंचीपणा तसाच राहू द्यायचा आणि त्याच्यावर घालायच्या आपल्या भाज्या. मी गाजर घेतलाय, त्याच्यानंतर हिरवे वटाणे घेतले. तुम्हाला हवं असल्यास इथे तुम्ही काजू घालू शकता, शेंगदाणे घालू शकता. ह्या आता 2 गोष्टी, एक म्हणजे चवीचा राजा मीठ आणि दुसरी म्हणजे साखर. आता ह्या 2 गोष्टी आपण केव्हा घालतो उपीट मध्ये त्या मी तुम्हाला पुढे दाखवते. चला, त्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट घालायची राहिली, इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे आपले टमाटर. त्यांना पण आपण थोडंसं असं हलवून घेऊया. आता आपली फोडणी तयार आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं माहिती आहे? आपला गॅस तर बारीक आहे. ह्या ज्या वाटीने आपण मगाशी रवा घेतला ना त्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचंय. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळायला द्यायचंय. मगाशी जसं मी सांगितलं ना ह्या 2 गोष्टी कधी जाणार, तर ह्या 2 गोष्टी जेव्हा आपण ह्या उपीट मध्ये पाणी घालतो ना बनवण्यासाठी तेव्हा, म्हणजे चवीपुरतं मीठ आणि ही थोडीशी साखर. ह्याने उपम्याला एक जो मस्त चव येते ना. आणि त्याच्यानंतर हे घ्यायचं असं ढवळून आणि नंतर गॅस करायचा मोठा आणि त्याच्यावर ठेवायचं आपलं झाकण.
आता बघूया, हे बघा पाण्याला चांगली उकळी आली. जे गरम दूध करून थंड करतो ना, ती अर्धी वाटी घातली. म्हणजे टोटल आपण ह्या उपीटामध्ये 2.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्ही जर वापरत असाल नुसत्या पाण्यामध्ये उपमा करत असाल तर असं दूध घातलं ना उपम्यामध्ये, तुम्ही पुढच्या वेळेला नक्की ही ट्रिक ट्राय करून बघा. त्याच्यामुळे काय होतं, दिवसभर हा जो उपमा तुम्ही प्रवासात किंवा कोणाला डब्यात जरी नेला ना, तरी हा उपमा दिवसभर तसाच नरम आणि मऊ लुसलुशीत राहतो. म्हणून हे दूध नक्की वापरावा आणि त्या दुधामुळे एक चव पण छान येते. आता परत झाकण ठेवूया आणि उकळी चांगली काढून घेऊया. बघा उकळी लगेच येते, उपमा लगेच 10 मिनिटात तयार होणार. आता आपलं चांगलं कड आलेली आहे. एकदा चमचा घालून ढवळून घेऊया आणि आता ही कसरत आहे. अशी छान उकळी येते ना, तेव्हाच हा रवा असा एक एक करून नाही, असा थोडा थोडा रवा घालायचा आणि आपल्याला असा ढवळून घ्यायचा. म्हणजे ह्याच्यामुळे गुठळ्या होणार नाही. हे बघा वरून असा रवा सोडत जायचा. जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल ना, तर चमच्याने असा रवा जरा घ्यायचा, लगेच असा तोच चमचा असा ढवळायला घ्यायचा. परत हा रवा चमच्याने असा घालायचा आणि परत हा असा ढवळून घ्यायचा. हे बघा हा शेवटचा रवा कसा लगेच जातो. नाही तर आपण चमच्याने थोडा थोडा रवा घेऊन हे बघा आणि लगेच गॅस करायचा खालून बारीक आणि असा ढवळत राहायचा. म्हणजे ह्याने कशा गुठळ्या होत नाही, कारण हा रवा असा उडतो ना गरम गरम. आता ऑलमोस्ट आपलं उपीट तयार आहे, पण त्याला आपल्याला 5 मिनिटं वाफेवर शिजू द्यायचं. म्हणून हे बघा मी त्याच्यावर ठेवते झाकण आणि ह्याला 5 मिनिटं उपम्याला शिजू देते. परब किचनची एक खासियत काय माहितीये, जे आमच्या किचन मध्ये बनतं ना तसाच प्रकार आम्ही तुम्हाला दाखवतो. जर ते फसलं तरी सुद्धा आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो. त्यामुळे ही जी टिप अँड ट्रिक मी तुम्हाला दाखवली, उपमा परफेक्ट मऊसूद दिवसभर राहण्यासाठी कशी करावं. चला आता आपली 5 मिनिटं झाली, झाकण उघडून बघूया. बघा तुम्हाला पण दाखवते उपमा वाफेवर शिजल्यावर कसा फुलला बघा छान. आणि त्याच्यावर घालूया एक चमचा तूप. ह्याने उपम्याला चव सुद्धा छान येते आणि तो एक टेक्स्चर असतो ना तुपामुळे, तो सुद्धा उपम्यामध्ये खूप छान दिसतो. ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला सांगता सांगता मी करते गॅस बंद आणि घेते ढवळून थोडासा उपमा. हे बघा कढई थोडी गरम आहे. हा बघा आपला उपमा मऊ लुसलुशीत सुटसुटीत. हा दिवसभर उपमा तुम्ही असाच ठेवलात ना तरी याला काही होणार नाही. आता आपला भार्गवच्या भाषेत मम्मम तयार आहे. झटपट असा मऊसूद दिवसभर राहणारा उपमा हॉटेल स्टाईल. एक नंबर असा हा उपमा तुम्ही नक्की बनवून पहा. आणि परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्राम फेसबुक आणि युट्यूब. चला भेटूया पुढच्या रेसिपी सोबत.